विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. वेव्ह ऑप्टिक्स या टॉपिकचे IMP क्वेश्चन्स तुम्हाला प्रोव्हाइड करायचे. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की 2013 ला ना नवीन सिलेबस इंट्रोड्यूस करण्यात आला. 2013 च्या अगोदर सिलेबस थोडासा वेगळा होता, पण हा टॉपिक होताच. वेव्ह थिअरी ऑफ लाईट आणि इंटरफरन्स अँड डिफ्रॅक्शन असे दोन वेगळे टॉपिक होते. 2013 च्या अगोदर वेगळे होते, 2013 नंतर आता हा नवीन पुस्तक येईपर्यंत ते वेगळेच होते. यावर्षी दोन्ही टॉपिक त्यांनी एकत्र केलेत. कंटेंट तेवढाच ठेवलाय. रिड्यूस पार्ट आहे, डिलीटेड पार्ट आहे, लक्षात घ्या. मग बदल काय आहे जस्ट मला एक्सप्लेन काय करायचं आहे ते बघा. की माझ्या टार्गेट्स बुक नेहमीप्रमाणे आहेच की बघा, हायजेन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट एक्सप्लेन करायचे, त्याचे मेरिट्स डिमेरिट्स एक्सप्लेन करायचे आहेत, हायजेन्स प्रिन्सिपल एक्सप्लेन करायचं आहे. हे सगळं तुमच्या पुस्तकात पण आहे सिलेबसमध्ये, बरोबर आहे. पण मी तुम्हाला सांगतो हे सगळं 2013 नंतर कधीही विचारलं नाहीये. त्यांनी विचारलंय काय, हे केव्हा विचारलंय? 2001, 2004, 2009, 1999 ला 1999 साली परत आलेलं नाहीये. मग तुमच्या लक्षात येतंय 2013 नंतर येणारे प्रश्न कुठले होते? जास्त करून फिगर होते, डायग्राम्स होते, प्रूफ होते थोडेसे म्हणूया आपण. म्हणजे प्रत्येक वेळेस पॅटर्न चेंज होतोय. आता हे तर पहिलं वर्ष आहे, आपल्याकडे काही जुने पेपर नाही आहेत. तरी देखील मग आता IMP क्वेश्चन्स तुम्हाला कसे प्रोव्हाइड केले पाहिजेत असा प्रश्न पडतोय मला. तर मी तुम्हाला सांगतो काय की टार्गेटचं बुक थोडंसं बाजूला ठेवतोय मी आणि आपण इथून सुरुवात करूया. ओके, आता लक्षात घ्या की काही झालं तरी आपल्याला पहिला जो क्वेश्चन करायचा आहे तो आपल्याला वेव्ह फ्रंट. म्हणजे मी तुम्हाला स्ट्रॅटेजी काय देतोय बघा की मी सगळे क्वेश्चन देणार आहे टॉपिक मधले आणि तुम्ही जर पुन्हा क्वेश्चन बँकशी त्याला रिलेट करून बघा, सगळे क्वेश्चन हे असणार आहेत. नंतर मात्र मी काय करणार आहे, टिपिकल क्वेश्चन IMP म्हणून देणार आहे, व्हेरी इम्पॉर्टंट म्हणून. ते अगोदर आपण करायचे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही वेव्ह फ्रंट म्हणजे तो लोकस ऑफ पॉइंट असतो, ही डेफिनेशन तुम्ही कराल. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसराच क्वेश्चन जो तुम्हाला करायचा आहे तो आहे हायजेन्स प्रिन्सिपल. हायजेन्स प्रिन्सिपल म्हणूया आपण, ठीक आहे, प्रिन्सिपल. ओके, मग हायजेन्स प्रिन्सिपल. आता हायजेन्स प्रिन्सिपल मी तुम्हाला सांगतो MCQ साठी इम्पॉर्टंट काय बघा की लाईटच्या कोणत्या प्रॉपर्टीज हायजेन्स प्रिन्सिपल कडून एक्सप्लेन केल्या जातील. रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन एक्सप्लेन केलं जाईल. अजून कुठल्या केलं जातील बघा. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट एक्सप्लेन होईल का? इथं नाही होणार. म्हणजे हायजेन्स प्रिन्सिपल कॅनॉट एक्सप्लेन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. म्हणजे ही अशा टाईपची MCQ येऊ शकते. प्रिन्सिपल पण लिहायला येऊ शकतं. हे झालं की लगेच तुम्ही दोन टाईपचे वेव्ह फ्रंट आहेत बघा. एक आहे प्लेन वेव्ह फ्रंट, ओके, आणि दुसरा आहे स्पेरिकल वेव्ह फ्रंट. प्लेन वेव्ह फ्रंट आणि स्पेरिकल. आता तुम्हाला सांगतो लिहायला जमलं नाही काय हरकत नाही, फिगर तरी करा त्याच्या. आणि स्पेरिकल वेव्ह फ्रंट, प्लेन वेव्ह फ्रंटच्या फिगर तुमच्या पुस्तकात दिलेत ना, कॉम्प्लिकेटेड आहे ती स्पेरिकलची बरं का. एवढे सर्कल काढायची गरज नाही आहे, 3-4 काढले तरी पुष्कळ होतील. हे महत्वाचं आहे. हे झालं की आता मी तुम्हाला सांगतो स्पेरिकल वेव्ह फ्रंट स्टार करतोय, प्लेन वेव्ह फ्रंटला पण स्टार करतोय. हे बऱ्याच वेळा विचारले गेलेले क्वेश्चन आहेत. हे तर करायचेच आपण कारण हे क्वेश्चन बँकमध्ये पण आहेत, पण हे पहिला केलं तर छान होईल पहिल्यांदा. आता त्याच्यानंतर याला तर मी व्हेरी इम्पॉर्टंट म्हणणार आहे, ठीक आहे, 2 स्टार देतो म्हणून आपण. इथं तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे रिफ्लेक्शन ऑन द बेसिस ऑफ हायजेन्स वेव्ह थेरी. ऑन द बेसिस ऑफ हायजेन्स वेव्ह थेरी. मग तुम्हाला अँगल ऑफ इन्सिडन्स इक्वल्स टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे प्रूव्ह करायचं आहे. दिलंय त्यांनी, लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय प्रूव्ह करायचं आहे, त्याचे लॉज. म्हणजे लॉज ऑफ रिफ्लेक्शन. एक्झाम मध्ये प्रश्न असा येईल, एक्सप्लेन लॉज ऑफ रिफ्लेक्शन ऑन द बेसिस ऑफ हायजेन्स वेव्ह थिअरी. मग आलं का लक्षात? एवढं करायचं आहे तुम्हाला. ह्याच्यातला एक तरी क्वेश्चन 100% एक्झाम मध्ये आला पाहिजे, ह्या तिन्हीतलाच. हे लक्षात घ्या. का? कारण रिफ्रॅक्शन सिलेबसमधून कट आहे. आता रिफ्रॅक्शन तर मोस्ट इम्पॉर्टंट होता, तोच सिलेबसमध्ये नसल्यामुळं त्याच्यावर बेस्ड न्यूमेरिकल सुद्धा येणार नाहीयेत. नेक्स्ट पोलरायझेशन पण डिलीटेड आहे. आता पोलरायझेशन जर डिलीटेड असेल तर तो मालूज लॉ डिलीट असणार आहे, ब्रूस्टर्स लॉ डिलीट. अरे म्हणजे हा टॉपिक इथं संपलाय. कुठला? वेव्ह थेरी. मी काय म्हटलं, 2 टॉपिक मिक्स केले होते. आता 2 टॉपिक मधला ना
बराचसा पार्ट डिलीट जर झाला असेल तर एवढंच उरलंय. मग पुन्हा आपल्याला गेस करता येते काय की हे प्लेन वेव्ह फ्रंट स्पेरिकलची फिगर तर केलीच पाहिजे आणि हे नाही आलं यातलं काय रिफ्लेक्शन. रिफ्लेक्शन 3 मार्काला येणार. मग फिगर ड्रॉ करायची बाळांनो तुम्हाला ती रिफ्लेक्शन मी तुम्हाला माहिती आहे की तुम्ही इन्सिडंट रेजमध्ये तो वेव्ह फ्रंट घ्यायचा आहे. इथं नॉर्मल काढा. मग हे आर येणार लक्षात घ्या. ओके नाही रिफ्लेक्शन मला परत दाखवायचं दुसरं पुन्हा तिथं म्हणजे थोडक्यात फिगर व्यवस्थित काढा. ओके आता इंटरफरन्स पुन्हा स्टार्ट होतो टॉपिक बरं का. आता इंटरफरन्स पुन्हा डिफ्रॅक्शन म्हणजे वेव्ह थेरी इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेतला असेलच. मी आता त्याच्यानंतर आता इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन दोन्ही मधले IMP क्वेश्चन द्यायला सुरुवात करतोय. बघा इंटरफरन्स मध्ये काय केलं पाहिजे सगळी थेअरी दिले ठीक आहे. इंटरफरन्सची डेफिनेशन कधी नाही विचारली तर मी तुम्हाला सांगतो पहिल्यांदा तुम्ही ना एक लक्षात घ्या. बघा कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स आय लिहितो म्हणजे इंटरफरन्स बरं का आणि दुसरा आहे डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. कन्स्ट्रक्टिव्ह आणि डिस्ट्रक्टिव्ह त्यासाठी असणारा फेज डिफरन्स पाथ डिफरन्सच्या कंडिशन्स तुम्ही करा. MCQ मध्ये ते विचारलं गेलंय. क्वेश्चन बँकमध्ये पण चेक करा. म्हणजे तुम्हाला क्लिअरली सांगू का कन्स्ट्रक्टिव्ह असेल तर पाथ डिफरन्स एक तर 0 असेल नाही तर लॅम्बडा असेल 2 लॅम्बडा. फेज डिफरन्स काय असणार आहे 0 नंतर 2 पाय 4 पाय याप्रमाणे लक्षात घ्या. म्हणजे फेज डिफरन्स असेल तर इन टर्म्स ऑफ पाय येणार. पार्ट डिफरन्स असेल तर इन टर्म्स ऑफ लॅम्बडा. मग त्या कंडिशन्स करा आणि त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट तुम्हाला आहे हे दोन्ही मी असं लिहितो बरं का. हे MCQ व्हेरी शॉर्ट आन्सरसाठी हे दोघेही इम्पॉर्टंट आहेत. आता मी लिहितोय की यंग्स एक्सपेरिमेंट. आता यंग्स जो डबल स्लिट एक्सपेरिमेंट आहे ना याच्यावरती न्यूमेरिकल याचे जबरदस्त चान्सेस आहेत. आलं तर फिगर येईल. ओके फिगर येईल लक्षात घ्या. फिगर सोपी आहे. मी सांगितल्याप्रमाणे एवढे सर्कल्स काढायची गरज नाहीये 3-4 काढले तरी बास होतील. बरं त्याच्यानंतर मी इथं परत व्हेरी इम्पॉर्टंट म्हणणार आहे आणि तुमच्या पुस्तकात दिलंय त्यांनी जॉमेट्री असा शब्द वापरलाय. जॉमेट्री ऑफ डबल स्लिट एक्सपेरिमेंट. जॉमेट्री ऑफ डबल स्लिट एक्सपेरिमेंट म्हणजेच हा यंग्स एक्सपेरिमेंट लक्षात घ्या. इथं तुम्हाला असंही विचारतील ॲनालिटिकल ट्रीटमेंट. ॲनालिटिकल ट्रीटमेंट ऑफ डबल स्लिट एक्सपेरिमेंट. मग तो प्रश्न करायचा आहे. आता मात्र हा क्वेश्चन माझा फेवरेट आहे म्हणजे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. विचारणारच लक्षात घ्या विचारणारच. काय सांगतो कंडिशन्स फॉर स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न. कंडिशन्स फॉर स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न FERENC इंटरफरन्स पॅटर्न. आता तुमच्या क्वेश्चन बँकमध्ये त्याला गुड इंटरफरन्स पॅटर्न म्हणलंय. ओके म्हणजे हा क्वेश्चन बँकमध्ये आहेच बरं का. क्वेश्चन बँकमध्ये पण केमिस्ट्रीचा इश्यू असेल खूप प्रॉब्लेम क्वेश्चन दिले असतील पण फिजिक्स बेस्ट आहे बरं का. MCQ तिथली एकूण एक तुम्हाला अंडरस्टँडिंगनं जमलं पाहिजे लक्षात घ्या. बरं आता हे कंडिशन्स फॉर स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न काय सांगा. 2 सोर्सेस ऑफ लाईट मस्ट बी मोनोक्रोमॅटिक कोहेरंट. त्याच्यानंतर शुड बी क्लोज टू इच अदर. सेपरेशन बिटवीन स्लिट स्मॉल म्हणजे सेपरेशन बिटवीन स्लिट आणि स्क्रीन शुड बी लार्ज. इन द सेम स्टेट ऑफ पोलरायझेशन. आता पोलरायझेशन कट केलंय बरं का सिलेबसमध्ये त्यामुळे हा पॉईंट नाही येणार पण हे जर रिझन्स तुम्हाला दिलेत त्यांनी एखाद्याचं रिझन सुद्धा विचारतील. आणि कोहिरंट सोर्सेस ऑब्टेन करण्यासाठी कुठल्या मेथड आहेत तर तुम्हाला सांगू का लॉयड्स मिरर म्हणूया आपण. मिरर हे तुम्हाला ॲज अ MCQ सुद्धा विचारतील. आणि फ्रेस्नेल्स बाय प्रिझम हे कोहिरंट सोर्सेससाठी ऑब्टेन करण्यासाठी यूज केलं जातं लक्षात घ्या. आता हे जे झालंय ना तुम्हाला मी सांगतो की इथं तुमचं ना इंटरफरन्स फिनिश होत आहे. म्हणजे बघा वेव्ह थेअरीमध्ये 3-4 क्वेश्चन होते इथं जास्त आहेत. बरं ह्यात सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कुठले आहेत तुम्हाला दिले मी. यंग्स पण इम्पॉर्टंट आहे हे पण आणि हे पण. बाकीचं तुम्हाला सांगितलं मी एकतर MCQ which method is used to prepare coherent sources used to obtain coherent म्हणजे हे तुम्हाला विचारतील तुम्हाला कशाचा वापर करतील असं विचारतील. मग लिहाल स्क्रीनशॉट काढला याचा. म्हणजे आता उरलं काय डिफ्रॅक्शन. सांगू काय एवढा मोठा हा जो टॉपिक आहे ना जर परफेक्ट केला तर एक्झामच्या वेळेस खूप रिलीफ असणार आहे लक्षात घ्या. ठीक आहे खूप रिलीफ असणार आहे. पण एवढ्या मोठ्या टॉपिकमध्ये 2-2 3-3च क्वेश्चन्स करायचे आहेत एवढं पण जास्त नाही आहे. आता डिफ्रॅक्शन मी तुम्हाला सांगू का मी तुम्हाला क्वेश्चन बँकमधला क्वेश्चन सांगतो की डिफ्रॅक्शनची डेफिनेशन अख्खी दिली त्यांनी.
बेंडिंग ऑफ लाईट अराउंड ॲट शार्प एजेस इज नोन ॲज. मग करेक्ट आन्सर काय? डिफ्रॅक्शन. म्हणजे तुम्हाला की पहिल्यांदा डिफ्रॅक्शनची डेफिनेशन करायचे. डिफाईन डिफ्रॅक्शन. त्याच्यानंतर त्याचे दोन टाईप आहेत लक्षात घ्या. ओके, फ्रेझनेल आणि फ्रॉनहोफर. म्हणजे FRAUNHOFER हे एक टाईप आहे. त्याच्यानंतर फ्रेझनेल. ठीक आहे, SNEL बरोबर आहे, फ्रेझनेल. मग तुम्हाला याच्यातला डिस्टिंग्विश बिटवीन फ्रेझनेल आणि फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन असं विचारतील. ठीक आहे, सोपे पॉईंट आहेत लक्षात घ्या. इथे जे एक्सप्लेनेशन दिले त्याच्यातच ते आहेत. बरं, त्याच्यानंतर फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शनला मी स्टार करतोय. एक्सप्लेन फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन असा प्रश्न येऊ शकतो. त्याची ती फिगर तुम्हाला ड्रॉ करता आली पाहिजे. बरं, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू का कंपॅरिझन ऑफ यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट आणि सिंगल स्लिट डिफ्रॅक्शन पॅटर्न. म्हणजे मी तुम्हाला क्लिअरली सांगू का की इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन मधला डिफरन्स ह्याच्या अगोदर एकदा बोर्डला आलेला आहे. इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन तो एक डिफरन्सचा पॉईंट तुम्ही करा. ओके, रिझॉल्विंग पॉवर सिलेबसमधून कॅन्सल आहे. रिझॉल्विंग पॉवर कॅन्सल असल्यामुळं शेवटचे सगळेच पार्ट सिलेबसमधून कॅन्सल झालं आहे. म्हणजे IMP क्वेश्चन फिनिश झालं लक्षात घ्या. म्हणजे आता उरलं काय सांगा बघू? फ्रेझनेल, फ्रॉनहोफर, इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन मधला डिफरन्स लक्षात घ्या. बरं, आता यात सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कुठला आहे मी तुम्हाला सांगतो की हे सगळे मी तुम्हाला थेअरी क्वेश्चन 2 आणि 3 मार्क देतोय. MCQ साठी खूप प्रॅक्टिस करावी लागेल. आणि आणखीन काय उरलं रे? न्यूमेरिकल. मग न्यूमेरिकल्स मात्र मी तुम्हाला टेक्स्टबुक मधले सॉल्व्ह करून देणारच आहे. बोर्डच्या अगोदर व्यवस्थित तुम्हाला मिळतील. प्रॉपर रिवाइज करायला पण वेळ मिळेल तुम्हाला. ओके, मग सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओच्या शेवटी बोलतोय की चॅनल जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा, त्यांना पण जास्तीत मुलांबरोबर शेअर करायला सांगा. प्रॉपर अभ्यास सुरू करा. वेळ वाया घालवू नका. वेळ बिलकुल वाया घालवू नका. अगदी व्यवस्थित स्टडी करा. सेकंदाचा वापर करा प्रत्येक म्हणूया आपण. जरा सुद्धा टाइमपास करू नका. ओके, नंतर तसं जर अभ्यास परफेक्ट केला तर दिवसभराचा टाइम व्यवस्थित युटिलाइज केला तर संध्याकाळी जागरण करायची पण गरज लागणार नाही. मग ठीक आहे, करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.